कोजागिरी स्पेशल शाही मसाला दूध बनवण्यासाठी केशरच्या 15-16 काड्या घेतलेल्या आहेत। त्या सर्वप्रथम आपण गरम दुधामध्ये घालून घेणार आहोत। अर्धी वाटी गरम दुधामध्ये केशर घालायचं आहे। एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन अशा पद्धतीने केशर दुधात 20 ते 30 मिनिटे भिजवत ठेवायचं आहे। आता आपण इतर तयारी करून घेऊया। भिजवलेले केशर झाकून ठेवून द्यायचे आहे आणि आता आपण दुधासाठी लागणारा मसाला बनवूया। त्यासाठी ड्रायफ्रुट्स मध्ये 12 काजू, 10 बदाम आणि 16 पिस्ता घेतलेले आहेत। 10 हिरवी वेलची घेतलेली आहे। वेलची आपल्याला सोलून घ्यायची आहे, त्याची सालं आपण मसाल्यामध्ये घालणार नाही। ह्याप्रमाणे वेलची सोलून घ्या। मिक्सरच्या भांड्यात काजू, बदाम, पिस्ता आणि वेलची घ्यायची आहे। हे सर्व वाटून बारीक पावडर करून घ्यायची आहे। ड्रायफ्रुट्सची पावडर करून घेतलेली आहे। 1 लिटर दूध साईसकट गरम करायला ठेवलेलं आहे। दूध गरम झाल्यावर यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे। ढवळून साखर विरघळू द्यायची आहे। आता यात ड्रायफ्रुट्सची पावडर घालायची आहे। मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने ढवळून दूध आटवायचं आहे। मी इथे 5 काजू, 4 बदाम आणि 7-8 पिस्ता घेतलेले आहे। हे तुकडे करून दुधामध्ये घालायचे आहेत। त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात हे सर्व ड्रायफ्रुट्स घालून एकदा फिरवून घेणार आहे। अशा पद्धतीने मिक्सरमध्ये एकदा वाटून घेऊन मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत। तुम्ही सुरीने देखील पीसेस करून घेऊ शकता। ड्रायफ्रुट्सचे तुकडे आता यामध्ये घालायचे आहेत। आता यात भिजवलेलं केशर घालायचं आहे। पुन्हा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने ढवळून दूध आटून जाड होईपर्यंत मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं आहे। अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवर 8 ते 10 मिनिटे दूध आटवून पिण्यासाठी तयार।